चला आता आज आपण करतोय अध्याय 15वा. तर आजचा अध्याय जो आहे त्याचं नाव आहे पुरुषोत्तम योग. तर आता आपण बघूया इकडे कृष्ण अर्जुनाला काय सांगणार आहे. तो कृष्ण अर्जुनाला सांगणार आहे की तू लवकर माझ्याकडे ये आणि मी जिकडे राहतो ना गोलोकधाम ते खूप चांगलं आहे. इकडे तुम्ही जिकडे राहताय ना या पृथ्वीवर आणि इकडे केवढी दुःख आहे, किती लोकांना आजारपण आहे, हे काहीही नाहीये. ऐकू येत आहे? नाही माताजी, आवाज नीट येत नाहीये. कोणाचा तरी नाही चालू आहे. बरं, एक मिनिट. आता येतोय आवाज? नाही माताजी, दुसराच आवाज येत आहे. कृपा तू जरा सर्वांना म्यूट करतेस का? माताजी तुम्ही मला पोस्ट बनवा ना. बरं, एक मिनिट थांब. मी स्क्रीन अजून शेअर केलेली नाहीये. स्क्रीन शेअर करते आणि मग तुला होस्ट करते. ओके माताजी. आता आवाज ऐकू येतोय चांगला सगळ्यांना? हो माताजी. बरं, चालेल. आज आपण करतोय अध्याय 15वा पुरुषोत्तम योग. बरं का? तर आता प्रथम आपण ज्यांच्या आनंदासाठी मी तुम्हाला भगवद्गीता सांगते, ज्यांच्या आनंदासाठी तुम्ही 1 तास बसताय तुमचा खेळ सोडून, अभ्यास सोडून आणि भगवद्गीता ऐकताय, त्या श्री श्री राधा गोविंदांना आपण नमस्कार करूया. किती छान दिसतायत ना आज. त्यांचा ड्रेस किती छान आहे. आवडला का तुम्हाला? हो माताजी. आणि त्याचप्रमाणे कृपामूर्ती प्रभुपाद ज्यांनी आपल्यासाठी गीता सोप्या शब्दात लिहून ठेवलेली आहे, इस्कॉन मंदिराची स्थापना केली आहे, त्यांना सुद्धा दंडवत प्रणाम. त्यांनी जर आपल्याला शिकवली नसती, गीता आपल्यासाठी लिहून ठेवली नसती तर आपल्याला समजली नसती. त्याचप्रमाणे या स्लाइड्स ज्यांनी तयार केल्या नामनिष्ठ प्रभूजी त्यांना आणि प्रेमा माताजी दोघांनाही माझा दंडवत प्रणाम. आता चालू करूया अध्याय 15वा पुरुषोत्तम योग. आता आपण गेल्या अध्यायात काय केलं हे बघूया. बरं, आता मला हात वर करा. मी प्रश्न विचारणार, तुम्ही उत्तर द्या. भौतिक प्रकृतीचे 3 गुण कोणते आहेत? स्वरा? बरं, श्रिया तुम्हाला अनम्यूट करायला येत नाहीये का? हा, बोल श्रिया. ऐकू येत नाही माताजी? हा, बोल स्वरांजली. रजोगुण, सत्वगुण. कुठले?
रिया मी सांगू माताजी. सांग सांग. आपल्या भौतिक प्रकृतीचे 3 गुण असतात. एक सत्यगुण, दुसरा रजोगुण, तिसरा तमोगुण. व्हेरी गुड. सत्वगुण, सत्य नाही सत्व, सत्वगुण, रजोगुण आणि तमोगुण. खूप छान उत्तर दिलं. बरं श्रेया. बोलले होते. हा, पण तुझा आवाज क्लिअर आला नाही. श्रेया तुला बोलायचंय? आवाज येत नाहीये तुझा. व्हेरी गुड. हे 3 गुण आहेत. आणि गुण म्हणजे काय मी तुम्हाला सांगितलंय. संस्कृत मध्ये गुण याचा अर्थ काय आहे? कोण सांगणार आहे मला? स्वरा अजून आवाज आला नाही. अजून एकदा सांगता का? गुण म्हणजे काय? आपण जे नाही. रिया आणि शर्वी. शुद्ध सत्वगुण. नाही, गुण म्हणजे काय? मी म्हटलं गुण हा संस्कृत शब्द आहे. तुम्हाला सांगितलं ना, गुण म्हणजे दोरी. आठवतं का? हो. आणि दोरीने आपण काय करतो? बांधतो. आठवतं? हो. तर गुण म्हणजे दोरी. म्हणजे आपण या गुणांनी सत्वगुण, रजोगुण, तमोगुण यांनी बांधले जातो. समजलं तुम्हाला? बरं, आता पुढचा प्रश्न. आणि इतरांनी पण उत्तर द्या. कोण आहे इतर? समर्थ, संपदा, सेजल, प्रांजल, हृदयांशू, अन्वय, सर्वांनी उत्तर द्या बरं का. आता कोणता गुण सर्वात उत्तम आहे? सत्वगुण. आणि सत्वगुणापेक्षाही आणि एक गुण आहे की तो सर्वात उत्तम आहे. तो कुठला? शुद्ध सत्वगुण. करेक्ट. शुद्ध सत्वगुण सर्वात उत्तम आहे. आणि ही गुणवत्ता आपण कशी मिळवू शकतो? म्हणजे शुद्ध सत्वगुणात आपण कसे राहू शकतो? महामंत्राचा जप करून. करेक्ट. जप करून, कृष्णाची सेवा करून, भक्ती करून आपण शुद्ध सत्व गुणामध्ये राहू शकतो. बरोबर आहे. आता कृपा तू वाच आणि सर्वांनी हात वर करा. ज्यांना ज्यांना वाचायचंय त्यांना मी सांगणार आहे टर्न बाय टर्न. सर्वांनी. आणि मुलांनी पण हात वर करा. फक्त सगळ्या इकडे मुलीच बोलतायत. तर आता पहिल्यांदा स्वरा, मग रिया, मग सेजल, मग श्रिया. हा, इतर मुलांनी पण हात वर करा. आता कृपा वाच. हो माताजी. उद्धवमुनमध शाखं मत्स्यस्य प्राहुर्वयम् छन्दांसि यस्य पर्णानि यसन्त वेदस वेदवित. हरे कृष्णा. माताजी मी वाचू का? वाच. श्री भगवान म्हणाले, असा एक शाश्वत वष्टवर्ष आहे ज्याचे मूळ वर आहे आणि शाखा खाली आहेत आणि पाने वैदिक मंत्र आहेत. जो या वृक्षाला जाणतो तो वंदना जाणतो. तो वेदांना जाणतो. आता एक हे सांगण्याच्या अगोदर एक गोष्ट सांगते बरं का तुम्हाला. एक मुलगा असतो आणि तो चालत चालत एका नदीच्या किनाऱ्याकडे येतो आणि तो नदीमध्ये बघतो. तर नदीमध्ये त्याला एक प्रतिबिंब दिसतं.
एका झाडाचं दिसतं आणि त्या झाडाला मोठे मोठे आंबे लागलेले असतात आणि ते आंबे बघून त्याच्या तोंडाला खूप पाणी सुटतं, मला आंबे हवेत म्हणून. म्हणून तो काय करतो, पाण्यात हात घालतो आणि आंबे पकडायचा प्रयत्न करतो, पण एक सुद्धा आंबा त्याच्या हातात येत नाही. सकाळपासून तो प्रयत्न करत असतो. मग संध्याकाळी त्याला काय दिसतं, तिकडेच नदीच्या किनाऱ्याच्या जरा जवळ एक माणूस बसलेला आहे. तर त्याला विचार येतो, या माणसाला आपण सांगूया का की मला हे आंबे काढून दे. मग नंतर तो विचार करतो, मी या माणसाला सांगितलं तर तो सगळे आंबे घेईल, मला आंबे मिळणार नाहीत, मला आंबे खूप आवडतात. मग परत तो हात घालतो पाण्यात, तरी आंबे येत नाही. मग एकसारखं असं त्याला करून आंबे हातात येत नाही, म्हणून तो त्या माणसाकडे जातो आणि म्हणतो, तुम्ही मला मदत कराल का? मग तो माणूस म्हणतो, काय हवंय तुला? तर तो म्हणतो, चला मी दाखवतो, आणि त्याला घेऊन जातो तो मुलगा. आणि मुलगा त्याला नदीच्या किनारी जिकडे ते प्रतिबिंब असतं झाडाचं तिकडे घेऊन जातो आणि तिकडे ते त्याला सांगतो, मला हे आंबे पाहिजेत. तर तो माणूस म्हणतो, हे आंबे पाहिजेत तुला, आवडतात का तुला? तो म्हणाला, हो मला खूप आंबे आवडतात. मग तो माणूस काय करतो, पाठी फिरतो आणि तिकडे समोरच झाड असतं, सर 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 झाडावर चढतो आणि एवढे एवढे आंबे त्याला काढून देतो. आता हा मुलगा आहे, हा आंबा बरोबर ठिकाणी शोधत होता की चुकीच्या ठिकाणी शोधत होता, मला सांगा. चुकीच्या ठिकाणी. आणि त्याला आंबा मिळणारच नव्हता. त्याचप्रमाणे कृष्ण आपल्याला काय सांगतोय, तुम्ही पण चुकीच्या ठिकाणी आनंद शोधताय. हे जे या जगात आपण राहतो ना, आपल्याला काय वाटतं, आनंद म्हणजे काय? आपल्याला वाटतं आनंद म्हणजे खूप खेळणी असणं, खूप खूप मित्र असणं, मोठा बर्थडे सेलिब्रेट करणं, आईस्क्रीम खाणं, चॉकलेट खाणं, बरोबर आहे की नाही? हो. तर आपल्याला असं वाटतं तो आनंद आहे, पण तो खरा आनंद नसतो. तो आनंद कसा असतो, तो स्टार्ट होतो आणि फिनिश होतो, तो कायमचा राहत नाही आनंद. लक्षात आलं? आता तुम्हाला समजा जर मी सांगितलं, चला मी तुम्हाला सर्वांना पिकनिकला घेऊन जाणार आहे आणि तिकडेच आपण बाहेर छान जेवायचं, मजा करायची, मग तुम्हाला आनंद होईल का? होईल तुम्हाला आनंद. मग मी सांगितलेल्या दिवशी तुम्ही लवकर उठाल आणि मी सांगितलेल्या ठिकाणी याल, मग बसनी मी घेऊन जाईन तुम्हाला, मग छान खायला देईन आणि मग परत तुमच्या घरी आणून मी तुम्हाला सोडीन. म्हणजे आनंद झाला आणि आनंद संपला, बरोबर? मग तुम्हाला कदाचित तो आनंद आणि 2 दिवस राहील. विचार करून किती मजा केली आपण पिकनिक मध्ये, किती छान छान गोष्टी खाल्ल्या, किती छान खेळलो, असा विचार करून आनंद राहील. पण 1 महिन्यानी, 6 महिन्यानी तो आनंद राहील का तुम्हाला? नाही. तो आनंद राहणार नाही. मग तो आनंद न राहिल्यामुळे तुम्ही काय मला म्हणाल, माताजी माताजी आपण परत पिकनिकला जाऊया का? तर तुम्हाला परत आनंद घ्यायचा. तर हा जो आनंद या भौतिक जगामध्ये असतो, तो कसा असतो आनंद, तो सुरू होतो आणि संपतो. पण कृष्ण काय म्हणतो की तुम्ही अशा आनंदाच्या पाठीमागे कशाला लागलाय, जो सुरू होतो आणि संपतो? तुम्ही माझ्याकडे या, तिकडे एवढा आनंद मिळणार तुम्हाला, तिकडचा आनंद संपतच नाही आणि तिकडे तुम्हाला दुःख पण नसणार. तर तुम्ही या. तर ज्याप्रमाणे तुम्ही पाण्यात झाडाचं प्रतिबिंब बघितलं, तर ते झाड कसं दिसतं, उलट दिसतं ना? जे सरळ झाड असतं ते उलट दिसतं की नाही पाण्यामध्ये?
हो उलट दिसतं. हा, उलट दिसतं ते झाड. तर त्याचप्रमाणे कृष्ण काय म्हणतोय की हे बघा, हे तुमचं जग कसं आहे, प्रतिबिंबासारखं आहे. ज्याप्रमाणे झाड उलट केल्यावर कसं दिसतं, तसंच तुमचं हे भौतिक जग आहे. आणि झाडाची मुळं असतात, तर त्या मुळांना पाणी दिलं की ती मुळं पाणी घेतात, मातीमधलं जे मिनरल्स आहेत ते घेतात आणि ते झाड चांगलं मोठं वाढतं. मग हे जे झाड आहे भौतिक जगाचं झाड, तर त्याचं मूळ कुठे आहे, जिकडे ब्रह्मदेव आहे, ब्रह्मलोक आहे. या मुळापासून सगळी सृष्टी निर्माण केली, ब्रह्मदेवानी सृष्टी निर्माण केली आहे. आणि या मुळांना पाणी कोण देतं, सत्वगुण, रजोगुण आणि तमोगुण हे त्या झाडाला पाणी देतं. म्हणजे काय, या झाडावर जे जे लोक आहेत ते इकडेच राहतात, त्यांना इच्छाच होत नाही दुसरीकडे जायची, कारण सत्वगुण, रजोगुण, तमोगुण हे तिन्ही गुण या लोकांना या झाडाशी घट्ट बांधून ठेवतात. त्याच्यामुळे त्यांना सुटायला येत नाही या झाडातून. आणि इकडे तुम्ही बघितलं का, या झाडावर लोक काय काय करताय, म्हणजे या जगामध्ये लोक असं काही कर्म करतायत, चांगले कर्म केले, इकडे कोणीतरी हवन करते, होम करते, देवाचे मंत्र म्हणताय. मग ही लोक, आता समजा जर हे सूर्यदेवाचा मंत्र म्हणत असतील, मग सूर्यदेवाची पूजा करत असतील, तर ते कुठे जाणार, सूर्यलोकात जाणार. समजा तुम्ही चांगलं काम केलं, चांगले वागला, इकडे बघितलं हा माणूस पूजा करतोय, नमस्कार करतोय इंद्राला, मग तो कुठे जाणार, इंद्रलोकात जाणार किंवा स्वर्गात जाणार. पण काही लोक आहेत ते काय करतायत इकडे, मला सांगा, काय दिसतंय तुम्हाला इकडे, काय दिसतंय, मीठ खातात. नाही, इकडे इकडे काय दिसतंय, खून करतोय ना माणूस, हो दिसतंय का, चाकू घेऊन हा खून करतोय. मग हा कुठे जाणार, याला पुढच्या जन्मात हा मनुष्य होणार नाही, हा कोण होणार, प्राणी होणार, वाघ होणार, सिंह होणार. आणि इकडे पण बघितलं, एक हा माणूस हा काय करतोय, मारतोय कोणाला, हरिणला. हरणाला मारतोय. तर हा माणूस चांगले कर्म करतोय का, नाही मग वाईट कर्म वाईट करतोय, मग त्याला पण पुढच्या जन्मात प्राणी व्हावं लागणार. तर आपण चांगले कर्म केले, मग आपण कुठे जातो, देवलोकावर जातो, स्वर्ग लोकात जातो. आणि वाईट आपण कर्म केले की आपण प्राण्यांच्या योनीमध्ये जन्म घेतो. मग आपण साप होऊ शकतो, किंवा अस्वल होऊ शकतो, किंवा कासव, वाघ, गाय, आपण कुठलेही प्राणी, घोडा होऊ शकतो. तर मग आपण इकडे काय होतं, या झाडामध्ये जी माणसं असतात ती वर जातात, खाली येतात, वर जातात, खाली येतात, म्हणजे ते कर्म करतात, चांगलं कर्म करून वर जातात आणि वाईट कर्म जर त्यांनी केली तर खाली येतात. तर ते या झाडावरच असतात, ते झाडाच्या बाहेरच जाऊ शकत नाही. ज्याप्रमाणे तो मुलगा पाण्यामध्ये एकसारखा हात घालून आंबा काढत होता, पण त्याला आंबा मिळत होता का, सांगा, नाही नाही मिळत होता. त्याचप्रमाणे ही लोक, या सर्व लोकांना वाटतं की मी एक कर्म केल्याने मला आनंद मिळणार, मी हे असं काही केल्याने मला आनंद मिळणार, पण तो खरा आनंद नसतो.
मग आता कृष्ण सांगतोय तुम्हाला खरा आनंद पाहिजे तर तुम्ही माझ्याकडे या, माझ्या गोलोक वृंदावनामध्ये या. कारण माझं जग कसं आहे, सनातन आहे, स्थायी आहे. पण तुम्ही जिकडे राहता ते जग खरे आहे, पण ते तात्पुरते आहे, म्हणजे टेम्पररी आहे. म्हणजे आता तुम्ही बघा पावसाळ्यामध्ये तुम्हाला आकाशामध्ये काळे काळे ढग दिसतात का? हो. आणि मग आता विंटर सीझन आहे ना, हिवाळा आहे. आता हो. तुम्हाला आकाशात काळे ढग दिसतात का? नाही. मग ते काळे ढग कसे असतात? टेम्पररी असतात. पावसाच्या वेळेला पावसाच्या सुमारास दिसतात. उन्हाळ्यात हिवाळ्यात आपल्याला ते काळे ढग आकाशात दिसत नाही. त्याचप्रमाणे आपलं जे जग आहे ना ते काही वेळ तुम्हाला दिसतं. मग ते सगळं जग परत महाविष्णूमध्ये विलीन होतं. मग ते अप्रकट होतं. म्हणून कृष्णाने सांगितलंय की तुमचे जग जरी खरे असले तरी तात्पुरते. मग आध्यात्मिक जगामध्ये म्हणजे माझ्या धामामध्ये खरं खरं प्रेम मिळेल. आणि इकडे तुम्हाला खरं प्रेम मिळणार नाही. इकडे काय आहे? फक्त लालसा आहे. म्हणजे काय आहे की प्रेम जरी असलं तरी ते तात्पुरतं आहे. कारण तुमचं शरीर जे आहे तेच तात्पुरतं आहे. तुमचं शरीर फॉर एव्हर जिवंत राहू शकणार नाही. बरोबर ना? हो. आता किती लोकांना करोना झाला आणि करोना झाल्यामुळे त्यांचे प्राण गेले, त्यांचा मृत्यू झाला. तर रोग आपल्या शरीरात शिरल्यावर मग काय होतं? आपण मरून जातो किंवा आपण खूप झाल्यानंतर सुद्धा मरतो. तर हे काय आहे की आपल्याला इकडे खरं प्रेम मिळत नाही. त्याचप्रमाणे कृष्ण म्हणतो माझ्या जगामध्ये खरे नित्य सुख आहे, खूप सुख आहे. पण इकडे सुख आनंद तात्पुरता आहे. तिकडचं जे नातं आहे ते खरं खरं नातं आहे. इकडचं नातं जे आहे ते टेम्पररी आहे, तात्पुरतं आहे. म्हणजे शरीर असेपर्यंत नातं असतं. एकदा शरीर गेलं, मृत्यू झाला की ते नातं राहत नाही आपलं. मग इकडे त्याच्या कृष्णाच्या गोलोक वृंदावनात दुःख नाही आणि 4 वास्तविक समस्या नाही. आणि इकडे आपल्या जगामध्ये फक्त दुःख आहेत आणि 4 वास्तविक समस्या आहेत. तर मला कोण सांगणार आहे 4 समस्या कोणत्या आहेत त्या, किंवा माणसाची 4 दुःख कोणती आहेत? कृपा सांग. जन्म, मृत्यू, डिसीज आणि आनंद नाही. वादक, ओल्ड एज. हा बरोबर. जन्म, मृत्यू, जरा, व्याधी म्हणजे बर्थ, डेथ, डिझीज आणि ओल्ड एज. ही 4 दुःख आहेत. पण कृष्णाच्या धामामध्ये ती 4 दुःख नाहीत. आता तुम्ही बघितलं हे एक कुत्रा आणि मांजर ते कसे भांडताय. तुम्ही कधी कुत्र्याला बघितलंय का? जर कोणीही कुत्र्याच्या टेरिटरीमध्ये आलं तर तो किती जोराने भुंकतो, बघितलंय तुम्ही? हो. त्याला आवडत नाही, दुसरं कोणीही आलेलं आवडत नाही. माणसं सुद्धा आलेली आवडत नाही किंवा दुसरे प्राणी सुद्धा आलेले आवडत नाही. तर आपण सुद्धा असंच भांडतो. माणसं सुद्धा कुत्र्या मांजऱ्यासारखी भांडतात. हा माणूस काय म्हणतो? हे सगळे पैसे माझे आहेत.
पण आपण इकडे पूर्णपणे विसरलो की आपण इकडे थोड्या वेळासाठी आहोत. आणि ही संपत्ती मला सांगा, कोणीही पैसे जरी मिळवले तरी ही संपत्ती खरी कोणाची आहे? कृष्णाची आहे. कृष्णाची आहे. बरोबर आहे. कृष्णाची ही संपत्ती का आहे? कोण सांगेल? कारण की हे जग कृष्णाने निर्माण केले आहे. बरोबर आहे. आणि कृष्णाने आपल्याला डोळे दिलेत, हात दिलेत, पाय दिलेत, बुद्धी दिलीये. मग आपण या सगळ्यांचा वापर करून काम करतो आणि मगच आपल्याला पैसे मिळतात. जसं झाडाला ऊन पण कृष्णाने दिलंय, पावसामुळे पाणी पण कृष्णाने दिली आणि मातीची सोय कृष्णाने दिली. मग आपल्याला म्हणता येत नाही की झाडाची फळं माझी आहेत म्हणून. त्याचप्रमाणे आपल्याला म्हणता येत नाही की हे सगळे पैसे माझे आहेत. आता एक माणूस आहे हा, आणि त्याला खूप अहंकार आहे. कोणीतरी त्याला मूर्ख म्हटलं म्हणून त्याला राग आलाय आणि तो म्हणतोय तुम्ही मला मूर्ख म्हणायची हिम्मत कशी झाली? आणि दुसरा माणूस आहे, त्यालाही कोणीतरी मूर्ख म्हटलं, पण तो काय म्हणतो, हो मी खरंच मूर्ख आहे, कारण मी कृष्णाचा जप केला नाही म्हणून मी खरोखर मूर्ख आहे. म्हणजे त्याला माहिती आहे की मूर्ख म्हणजे काय. आणि कृष्णाने सांगितलंय भगवद्गीतेमध्ये, जे माझा जप करत नाही, जी माझी भक्ती करत नाही, अशा लोकांना त्यांनी मूढ म्हटलंय. मूढ म्हणजे मूर्ख. आता या माणसाला भ्रम आहे की मी खूप पैसे मिळवलेले आहेत हा, आणि एक मुलगा आहे, त्याच्याकडेही पैसे आहेत, पण त्याला भ्रम नाहीये. तो म्हणतो माझ्याकडे जे पैसे आहेत ते कृष्णाचे आहेत आणि ते कृष्णाच्या दयेमुळे मी ते मिळवू शकतो. जो खरा भक्त असतो तो नेहमी म्हणतो की जे काय माझ्याकडे आहे ते कृष्णाचं आहे आणि कृष्णाच्या दयेमुळे ते माझ्याकडे आहे. आता खोटं नातं, खरं नातं. बरं, आता हा माणूस आहे, तो म्हणतो ही माझी पत्नी आहे, ही माझी मुलं आहेत, हा माझा पूर्ण परिवार आहे. पण हे नातं जे असतं आपलं, ते खोटं का म्हटलंय इकडे? असं असतं का की नातं खोटं असतं? आता आपले तर आई बाबा असतात की नाही? हो. मग ते काही खोटे असतात का? नाही, ते तर खरे असतात. मग इकडे खोटाचा अर्थ काय? तात्पुरतं नातं असतं. म्हणजे या जन्मासाठी ते एक नातं असतं आपलं, आपले आई बाबा, भाऊ बहीण, काका काकू, मामा मामी. पण हे जे नातं आहे पुढच्या जन्मात तेच नातं असू शकत नाही. तर इकडे म्हणून त्यांनी सांगितलंय की ही सगळी नाती खोटी आहे. आणि खरं नातं म्हणजे कोण? खरं आपलं नातं एका बरोबरच असतं, कृष्णाबरोबर असतं. ते का आपलं नातं त्याच्याबरोबर खरं असतं? कारण आपण कितीही जन्म घेतले तरी कृष्ण आपल्याला सोडत नाही, आपल्या बरोबर येतो, आपल्या बरोबर तो हृदयामध्ये परमात्मा म्हणून स्थित असतो. आणि आपण त्याचा जप केला की तो आपलं मार्गदर्शन करतो. म्हणून हे जे आपलं कृष्णाबरोबरचं नातं आहे ते खरं नातं आहे, तो खरा संबंध आहे. आता कृष्ण समजावून सांगतोय की त्याचं गोलोक वृंदावन कसं आहे. आता इकडे तुम्ही बघताय आपल्या या पृथ्वीवर आता घरी संध्याकाळ झाली, अंधार झाला की तुम्ही सगळेजण ट्यूबलाईट लावता ना घरी? तस
तसंच हे जे भौतिक जग, ही जी पृथ्वी आहे जिकडे आपण राहतोय, तर ही पृथ्वी कशी आहे? पूर्ण अंधार आहे, पूर्ण अंधार आहे पृथ्वीवर. मग आपल्याला दिसणार कसं? मग ज्याप्रमाणे घरी रात्री अंधार झाला की आपण ट्यूबलाईट लावतो, मग कृष्णाने आपल्याला सोय केलेली आहे. त्यांनी मोठा लाईट आपल्यासाठी लावून ठेवला. त्या लाईटचं नाव आहे सूर्य, सन. त्यांनी आपल्यासाठी ती सोय केली आहे. आणि रात्री आपल्याला चंद्र असतो. तर कृष्णाने ती सोय आपल्यासाठी, लाईटची सोय केलेली आहे. पण कृष्ण म्हणतो माझं धाम जे आहे ते तसं नाहीये, तिकडे लाईटच लागत नाही. का नाही लाईट लागत? कारण प्रत्येकाचं जे शरीर आहे त्या शरीरातून लाईट बाहेर येतो, प्रकाश बाहेर येतो. त्याच्यामुळे माझ्या धामामध्ये सूर्य, चंद्र, इलेक्ट्रिसिटी किंवा अग्नी या कशाचीही गरज लागत नाही. कृपा तू वाच आणि मग रिया, शर्वी तू मराठीतलं वाच, ठीक आहे? हो माताजी. न तन्भासयते सूर्यो न शशांक कोण पावक यदत्वा न निर्वतन्ते तदात्मान परमं मम. हरे कृष्ण माताजी. वाच रिया. हो, त्या माझ्या परमधामाला सूर्य किंवा चंद्र तसेच अग्नी किंवा वीज प्रकाशित करीत नाही. जे त्या धामाला पोहोचतात ते पुन्हा या भौतिक जगतात परतून येत नाहीत. हरे म्हणजे कृष्ण. कृष्ण काय सांगतोय? छान वाचलंस ग रिया. कृष्ण काय सांगतोय की इकडे माझ्या जगामध्ये सूर्य लागत नाही. तुमच्याकडे कसा तुम्हाला सूर्याशिवाय दिसतच नाही, बरोबर आहे की नाही? आपल्याला समजा जर अंधारात एखादा दिवस दिवे गेले तर आपल्याला कॅन्डल लावावी लागते. आपल्याला दिसतं का? नाही माताजी. मग आपल्याला जर दिसायचं असेल, बघायचं असेल तर सकाळी तर आपल्याला सूर्य लागतं आणि रात्री ट्यूबलाईट लागते. कृष्ण म्हणतो माझ्या धामात ते काही लागत नाही, कारण तुमचं शरीर जे आहे त्या शरीरातून प्रकाश येतो आणि सगळं प्रकाशमय असतं. आणि माझ्या धामाला जे कोणी येतात ते परत कधीही पृथ्वीवर जात नाही, ते माझ्याकडेच आनंदाने राहतात. आता जर तुम्हाला गोलोक वृंदावनात जायचं असेल तर तुम्हाला कुठल्याही स्पेसशिपनी, एरोप्लेननी जाता येत नाही. ही पृथ्वी आहे. तुम्हाला पृथ्वी दिसते का? ही हो. पृथ्वीवरून तुम्हाला स्पेसशिप, एरोप्लेन जाता येत नाही. मग कृष्णाकडे तुम्हाला कसं जाता येतं सांगा मला? भक्तीने. इकडे काय धरलीये या माणसाने हातामध्ये? एक दोरी. दोरी आहे की जपमाळ आहे? जपमाळ. जपमाळ. म्हणजे जर तुम्हाला गोलोक वृंदावनात जायचं असेल तर तुम्हाला जप करावा लागतो. आता पुढचं स्लाइड. आता ज्या प्रमाणे प्रतिबिंब आपल्याला पाण्यामध्ये दिसतं, तर हे सगळं आध्यात्मिक जग आहे जिकडे कृष्ण राहतो. आणि इकडे नदी आहे, खूप मोठी नदी आहे. कुठली नदी आहे? इच्छांची नदी आहे. म्हणजे आपल्याला जर इकडनं कृष्णाकडे जायचं असेल तर काय करावं लागतं? आपली इच्छा जी आहे या
भौतिक जगाची, मला खेळणी पाहिजे, मला असं खायला पाहिजे, मला सिनेमा बघायचा, या इच्छा आपल्या नसल्या पाहिजेत. आपली इच्छा कशी पाहिजे? मला कृष्णाकडे जायचंय, मला मंदिरात जायचंय, मला कृष्णाची सेवा करायची आहे, मला कृष्णासाठी गाणं शिकायचंय, मला कृष्णासाठी सुंदर नृत्य शिकायचंय, मला कृष्णासाठी काहीतरी खायला करायचंय. मग असं असल्यानंतर आपण कृष्णाकडे जाऊ शकतो. आता इकडे तुम्ही बघितलं का गोलोक वृंदावन? तुम्हाला अनम्यूट करायला येत आहे ना? इकडे बघितलं, कृष्ण रोज आपल्या मित्रांना घेऊन वृंदावनात जातो. वृंदावनामध्ये एकूण 12 वन आहेत आणि प्रत्येक वनामध्ये खूप झाडी, प्राणी, खूप फळं, फुलं आहे आणि हे सगळे मित्र कृष्णासाठी रोज काही ना काहीतरी घेऊन जातात खायला आणि पहिल्यांदा ते खायला कोणाला देतात? कृष्णाला देतात. आणि मग कृष्ण जो आहे तो काय करतो? वृंदावनात झाडाखाली जरा बसला असेल की त्याच्याकडे सगळे पक्षी येतात. गाय येते, मोर आहे, हरण आहे, बदक आहे, तिकडे पोपट आहेत वाटतं. ते सगळे कृष्णाजवळ येतात आणि कृष्ण त्यांचे लाड करतो, त्यांना जवळ घेतो आणि मग कृष्ण त्याच्या मित्रांबरोबर खेळतो. इकडे बघितलं, झाडाला सुंदर झोपाळा बांधलेला आहे आणि कृष्ण आपल्या मित्रांबरोबर खेळतोय. तर इकडे रोजचा दिवस म्हणजे एक पिकनिक असतो. इकडे खूप खूप आनंद असतो, खूप आनंद असतो. आणि इकडे बघितलं का तुम्ही, किती आनंदी दिसतायत ना सगळे कृष्ण आणि त्याचे मित्र? आणि बघितलं ना किती छान छान काय काय खायला. इकडे काहीतरी गुलाबजाम दिसतायत, करंजी दिसते का तुम्हाला? हो माताजी. हो माताजी. सगळे आनंदाने खातायत आणि इकडे याच्या हातात चकली सारखं काहीतरी आहे, खातायत आणि मोर इकडे नाच करतोय आणि ही गाय आणि हे हरण दोघही कृष्णाकडे बघतायत. तिकडे कृष्ण पळतोय. तर खूप मजा मजा असते. आणि एक गोष्ट मला सांगायची आहे गोलोक वृंदावनात. मला इकडे सांगा बरं, भौतिक जगामध्ये मला कुठलेही 3 प्राणी सांगा की ज्यांचा एकमेकांबरोबर खूप वैर असतं, म्हणजे ते एकमेकांचे खूप एनिमीज असतात. असे कुठले प्राणी आहेत? हात वर करा आणि सांगा. आर्य? कुत्रा आणि मांजर. व्हेरी गुड. आणि कोण? मांजर आणि सिंह आणि हरी. व्हेरी गुड. आणि कोण? साप आणि मुंगूस. व्हेरी गुड. तर हे सगळे जे प्राणी असतात त्यांचं एकमेकांमध्ये ते एकदम एनिमीज असतात. मुंगूस आणि सापाला बघितलं तर ते जातच सापाला मारायला. मांजराने उंदराला बघितलं की ते जातच त्या उंदराला पकडायला. तर त्याप्रमाणे गोलोक वृंदावनामध्ये पण असतं. गोलोक वृंदावनामध्ये हरणाच्या बाजूला वाघ बसलेला असतो, कारण तिकडे एकमेकांबद्दल वैरभाव, एनिमिटी नसते. तिकडे एकमेकांबद्दल प्रेम असतं. आणि वाघ काय खातो आणि वाघ काय पितो? जे बाकीचे प्राणी खातात तेच तो खातो. म्हणजे तो पण दूध पितो, तोही भात खातो आणि जे काय कृष्ण खातो तेच इतर प्राणी सुद्धा खातात. वाघ, तिकडचा वाघ हरणाला मारून खात नाही. माहितीये का तुम्हाला? हे सगळं मारामारी, एकमेकांना मारणं, हे सगळं आपल्या जगात आहे, भौतिक जगात. पण कृष्णाच्या जगात तसं नाहीये. तिकडे खरा आनंद आणि खरं खरं प्रेम आहे. इकडे बघितलं, सगळे किती आनंदी आहेत, बघितलं का?
हो माताजी सगळे आनंद आहे. आणि साधं जेवण आहे. इकडे कोणी काय पिझ्झा, पास्ता नाहीतर बर्गर असं काही आहे का? नाही. पण आनंद केवढा आहे त्यांना, केवढा आनंद आहे. तर असं आहे, इकडे खरा आनंद आहे. आता कृपा तू वाच आणि मग श्रिया वाचणार आहे का? श्रिया बरं, कृपाचं वाचून झाल्यावर वाच. कृपा वाच. हो माताजी. मामे वांछो जीवलोके जीवभूत सनातना मन इंद्रियाणि प्रकृतिस्थानि कर्षितिः. हरे कृष्ण. वाच. श्रिया जगातील जीव हे माझे सनातन अंश आहेत. बद्ध जीवनामुळे जीवनामुळे ते मनासही इंद्रियांची करीत आहेत. हरे कृष्ण माताजी. माताजी तुम्ही इतरांना आवाज आला का श्रियाचा? हो माताजी. बरं, आता इकडे काय सांगितलंय की बद्ध जगातील जीव म्हणजे आपण सर्व, आपण कोण आहोत? कृष्णाचे अंश आहोत, सनातन अंश आहोत. सनातन म्हणजे नेहमीच आपण कृष्णाचे अंश आहोत, फॉर एव्हर. आणि ज्याप्रमाणे कृष्णाने सांगितलंय की तुम्ही होळीच्या वेळेला बघितलीये का आग केवढी मोठी पेटते ते? हो माताजी. आग केवढी मोठी असते आणि त्याची ठिणगी केवढी असते आगीची? छोटी असते. खूप छोटी असते. तर त्याचप्रमाणे कृष्ण मोठ्या आगीसारखा आहे आणि आपण केवढे लहान आहोत? एका ठिणगी एवढे आहोत. पण आग जी आहे, समजा जर आपण आगीमध्ये हात घातला तर हाताला काय होईल? हात भाजेल. आणि समजा जर ठिणगी आपल्या हातावर पडली तर काय होईल? सांगा. अनम्यूट होता येत. सांगा, ठिणगी हातावर पडल्यावर काय होईल? भाजणार. भाजणार. पण आगीत हात घातल्यावर खूप भाजणार आणि ठिणगी पडल्यावर कमी भाजणार. म्हणजे आपण कृष्णासारखेच आहोत. जशी ठिणगीनी सुद्धा भाजणार, आगीनी सुद्धा भाजत, त्याप्रमाणे आपल्यामध्ये पण कृष्णासारख्या सगळ्या क्वालिटीज आहेत. पण त्या केवढ्या आहेत? थोड्याशा आहेत, खूप थोड्या आहेत आपल्याकडे. आणि कृष्णाकडे खूप खूप क्वालिटीज आहेत. म्हणजे आपल्याकडे बल, आपल्याकडे केवढं बल आहे? थोडस आहे, बरोबर आहे? पण कृष्णाकडे केवढं बल आहे? तो पर्वतालाही उचलू शकतो. आपण पर्वताला उचलू शकतो का? नाही. तर असं आहे. हेच कृष्णाने सांगितलंय की तुम्ही सगळे माझे अंश आहात आणि तुम्ही या जगामध्ये काय करताय? संघर्ष करताय.
संघर्ष म्हणजे काय, एक लढाई चालू आहे तुमची. तुम्हाला अनेक गोष्टी हव्यात, तुमच्या मनाला खूप काय काय हवंय, म्हणून तुम्ही कसे असता एकसारखे, मला हे हवंय, मला ते हवंय, आणि नाही मिळालं की माणसाला राग येतो, बरोबर आहे की नाही? हो. असं मग तेच आपल्याला कृष्ण सांगतोय. इकडे बघितलं, आग केवढी मोठी आहे आणि ठिणगी केवढीशी छोटी आहे. आणि ही जी ठिणगी आहे ही जीवाप्रमाणे आहे आणि आग म्हणजे कृष्णाप्रमाणे. हरे कृष्ण. कृपा वाच. आता कोण वाचणार आहे? हृदयांशू, आर्य, संपदा, समर्था, कोणाला वाचायचंय? बरं, अन्वय तू वाचतोस का? चालेल माताजी. बरं, कृपा वाच. सर्वस्य चाह हृदि सन्निविष्टो मत संस्मृति ज्ञान महपोहनस्य वेदैश्च सर्वे हमेव वेदो वेदांत गुरुदेव विदेव चाहम. हरे कृष्ण माताजी. अन्वय वाच. हो माताजी. मी प्रत्येकाच्या हृदयात स्थित आहे आणि माझ्यापासूनच स्मृती, ज्ञान आणि विस्मृती होतात. सर्व वेदांद्वारे मीच जाणण्याच्या या योग्य आहे. निसंदेह वेदांताचा संकलक आहे आणि वेदांच्या ज्ञाताही आहे. बरोबर, छान वाचलं. तर इकडे काय सांगितलंय कृष्णाने, मी सर्वांच्या हृदयामध्ये. तुम्हाला माहिती आहे ना की आत्मा कुठे आहे? आपल्या हृदयात. करेक्ट. आणि मग हृदयापासून आपल्याला काय मिळतं? आत्म्यापासून स्मृती मिळते, म्हणजे मेमरी मिळते, ज्ञान मिळतं आणि विस्मृती मिळते. आणि कृष्णाने सांगितलंय सर्व वेदांमध्ये माझ्याबद्दलच सांगितलेलं आहे आणि सर्व वेदांद्वारे जाणण्यायोग कोण आहे? मीच आहे, कृष्णाने सांगितलं. आता इकडे श्रील प्रभुपादांनी सांगितलंय की हा जो श्लोक आहे ना, सायंटिस्टनी याच्यावर रिसर्च केला पाहिजे. सगळेजण काय म्हणतात की आपली जी मेमरी आहे ती कुठे असते? ब्रेन मध्ये असते ना? हो. आपलं इंटेलिजन्स कुठे असतं सांगा? ब्रेन मध्ये असतं ना. तर ब्रेनचं फंक्शन असतं मेमरी स्टोअर करायची, इंटेलिजन्स आणि हे. पण इकडे श्रील प्रभुपाद म्हणताय, आपल्या शास्त्रांमध्ये काय लिहिलंय की मी हृदयात स्थित आहे, म्हणजे कृष्ण हृदयात स्थित आहे आणि माझ्यापासून स्मृती, ज्ञान, विस्मृती होतात. म्हणजे हृदयातून कृष्ण पॉवर देतो, तेव्हा
काय होतं, आपल्याला स्मृती, ज्ञान, विस्मृती होते. समजलं का तुम्हाला? म्हणजे आपल्याला वाटतं ब्रेन सगळं करतोय, पण इकडे कृष्ण सांगतोय नाही, माझ्यापासूनच हे सगळं मिळतं आणि मी हृदयात स्थित आहे. आता हे 4 वेद आहेत. अथर्ववेद, सामवेद, यजुर्वेद, ऋग्वेद. या चारही वेदांमध्ये काय लिहिलंय की कृष्ण सर्वांच्या हृदयामध्ये परमात्मा म्हणून स्थित आहे आणि जो माणूस या सर्वांना बघतो, परमात्मा रूपात बघतो, तो असं नाही बघत ही गाय आहे, हा ब्राह्मण आहे, हा कुत्रा, हा चांडाळ, हा हत्ती नाही. तो सगळ्यांना काय बघतो, परमात्मा म्हणूनच बघतो. याला म्हणतात ज्ञान दृष्टी. आता कृपा वाच. हो माताजी. दोन्ही वाच. हो माताजी. यो मामेव सन्मुद्धो जानाति पुरुषोत्तमम स सर्वविदन्ति मा सर्वभावेन भारतः. जो मला संशयरहित होऊन पुरुषोत्तम भगवान म्हणून जाणतो तो सर्वस्व होय. म्हणून हे भारता तो माझ्या भक्तिमय पूर्णपणे संलग्न होतो. हरे कृष्ण माताजी. छान वाचलंस हा कृपा. श्लोक पण छान म्हणतेस. Thank you, इकडे कृष्ण काय सांगतोय, जो मला संशय रहित होऊन जाणतो, म्हणजे त्याला जरा सुद्धा संशय नसतो की मी कोण आहे. तो जेव्हा मला असा जाणतो तेव्हा की मी सर्वात सुप्रीम आहे, मी सर्व लोकांचा, सर्व ईश्वरांचाही ईश्वर आहे, असं जो मला जाणतो तो काय करतो, भक्तीमध्ये सदैव मग्न असतो. तो भक्ती करतो, माझी जप करतो, कीर्तन करतो. आता इकडे एक छान गोष्ट आहे, ऐकायची का गोष्ट तुम्हाला? हो माताजी. मग ऐका. एकदा काय होतं, ब्रह्माचा मुलगा असतो नारद आणि तो कृष्णाचा खूप मोठा भक्त असतो आणि तुम्हाला माहितीये तो एकसारखं नारायण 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 असं म्हणत असतो. तर त्याला त्याच्यावर खुश होऊन कृष्णाने एकदा त्याला वीणा दिली की हे घे, तू किती छान देवाचं नाव घेतोस, आता वीणा घे आणि संकीर्तन कर, गाणं म्हणत म्हणत नाम घे. मग एकदा काय झालं, ब्रह्मदेवाने नारद मुनींना सांगितलं की तू लग्न कर. नारद मुनी म्हणाला की मी लग्न करणार नाही, मला लग्न करायचं नाही, कारण मी लग्न केलं तर मी देवाला पूर्ण विसरून जाईल, म्हणून मला लग्न करायचं नाही. मग असं बोलल्यावर ब्रह्मदेवाला राग आला की मी एवढं माझ्या मुलाला सांगतोय लग्न कर, पण हा मला कसा उलट उत्तर देतोय. मग तो शाप देतो ब्रह्मदेव नारद मुनींना की आता तुझा गंधर्व म्हणून जन्म होईल. मग तो शाप खरा ठरतो आणि याचा जन्म गंधर्व लोकामध्ये, नारद मुनीचा जन्म गंधर्व लोकामध्ये होतो. गंधर्व लोक म्हणजे काय, जिकडे जी माणसं असतात ते खूप खूप सुंदर गातात, नृत्य करतात आणि तिकडे देवाची स्तुती चालू असते, एकसारखी चालू असते. तर गंधर्व लोकामध्ये त्याचा जन्म झाला उपभरण म्हणून. दिसतं का तुम्हाला इकडे उपभरण? हा उपभरण खूप चांगली वाद्य वाजवायचा, तबला, मृदुंग, पेटी आणि खूप सुंदर गायचा. आणि गंधर्व लोकामध्ये सर्वांना त्याचं गाणं आणि वाद्य जे वाजवत होता ते खूप खूप आवडायचं, बरं का. तर एकदा
गंधर्व लोकामध्ये एक दक्ष ब्रह्म म्हणून गंधर्व राहत होता. तर दक्ष ब्रह्मानी ठरवलं की आम्हाला एक यज्ञ करायचंय आणि ते यज्ञ झालं की मग मी उपभरणला गाणं म्हणायला सांगेन आणि इतर ज्या गंधर्व कन्या आहेत त्यांना नाच करायला सांगेन. म्हणून त्यांनी तो उपभरण कडे गेला आणि दक्ष ब्रह्माने सांगितलं की तू असा असा मी कार्यक्रम करणार आहे आणि तू गाणं म्हणशील का आणि या ज्या अप्सरा आहेत त्या नृत्य करतील. तो बरं म्हणाला आणि मग तो गाणं म्हणायला लागला आणि तबला वाजवायला लागला आणि तबला वाजवताना त्या या ज्या अप्सरा होत्या त्या नाच करत होत्या. तर हे करता करता ढोल तबला किंवा मृदुंग वाजवता वाजवता त्याचा जो ताल आहे ना तो चुकला. ताल म्हणजे तुम्हाला माहितीये का काय असतं? जेव्हा तुम्ही तबला वाजवता तेव्हा 4-5 किंवा जास्त नोट्स असतात. जसं धा धीना धा तीना असं आणि मग प्रत्येक धावर एक ऍक्शन असते, मग टी वर दुसरी, मग ना वर दुसरी अशी हे ऍक्शन असते आणि यांनी चूक केली तबला वाजवताना. त्याच्यामुळे तुम्हाला दिसतंय का या तिन्ही अप्सरांची ऍक्शन चुकली आहे? दिसतंय तुम्हाला? हो माताजी. ही चूक झाली, त्याची थोडीशी चूक झाली, त्याच्यामुळे यांची चूक झाली. आणि हे बघितल्यावर दक्ष ब्रह्म खूप खूप चिडला, खूप क्रोधित झाला आणि त्यांनी उपभरण म्हणजे जो नारद मुनी होता त्याला शाप दिला की तुझा जन्म पृथ्वीवर शूद्र पुत्र म्हणून होईल. मग उपभरण खूप खूप रडला, मला माफ करा, मला माफ करा, मी परत चूक करणार नाही, तुमचा शाप परत घ्या, मला पृथ्वीवर नाही जन्म घ्यायचा आहे. मग तो दक्ष ब्रह्म होता तो म्हणाला नाही, एकदा मी शाप दिला मी परत घेऊ शकत नाही, पण मी तुला उपशाप देईन. उपशाप त्यांनी दिला की ठीक आहे, तुझा शूद्र पुत्र म्हणून जन्म जरी झाला तरी तुला साधू संग मिळेल, तू काही महिने तुझ्या घरी येऊन साधू राहतील. मग असं झाल्यावर त्याचा जन्म झाला, एक शूद्र पुत्र म्हणून झाला. ही नारद मुनींची आई ही शूद्र बाई होती आणि त्याला वडील नव्हते आणि ते त्याची आई इतरांच्या घरी काम करायची, झाडायची, पुसायची, भांडी घासायची आणि इकडे एकदा काय झालं, ती एका आश्रमात काम करायची, झाडायची, पुसायची. तर त्या आश्रमामध्ये काही साधू लोक राहायला आले आणि मग ती रोज त्यांची खोली झाडायची आणि हा नारद मुनी हा पण तिच्या बरोबर रोज जायचा, आपल्या आईला मदत करायचा. मग त्यांच्यासाठी फळं, दूध, पाणी आणायचा. मग संध्याकाळी ते भागवत कथा वाचायला बसायचे, तेव्हा त्यांच्यासाठी चटई घालायचा. दिसते का ही चटई घातलेली खाली? चटई घालायचा, फळं आणून द्यायचा, पाणी द्यायचा आणि मग रात्र झाली की नारद मुनी काय करायचा, खोली झाडायचा, मग खाली बिछाने घालायचा, उशा ठेवायचा, पांघरून ठेवायचा, अशी खूप सेवा करायचा. आणि सकाळी लवकर उठले की मग परत सगळ्या गाद्या, बिछाने वगैरे व्यवस्थित एका बाजूला ठेवायच्या, पांघरुणांची घडी करायचा, त्यांना दूध द्यायचा आणि त्यांच्या बरोबर
जप करायला बसायचा आणि मग काम झालं की त्यांच्या बरोबर भागवत कथा ऐकायला बसायचा. दुपारी त्यांना जेवायला द्यायचा आणि जेवण झालं की काय करायचा तो त्याचं साधूंना विचारून तो म्हणायचा, तुमच्या पानामधलं जे काय तुम्ही टाकलेलं आहे ना अन्न, ते मी खाऊ का? ते हो म्हणायचे. मग त्यांचं उष्ट अन्न खायचा. आता इकडे श्रील प्रभुपाद आपल्याला सांगतात, आता तुम्ही मला सांगा, एका माणसाला करोना झालाय आणि त्यांनी ताटामध्ये खाल्लं आणि थोडं टाकलं आणि तुम्ही जर ते अन्न खाल्लं तर तुम्हाला काय होईल? आम्हाला सुद्धा कोरोना होईल. करोना होईल. बरोबर, तुम्हाला सुद्धा करोना होईल. तर इकडे श्रील प्रभुपाद सांगतात, भक्ती पण तशीच इन्फेक्शियस आहे. जर तुम्ही शुद्ध भक्ताचा त्यांनी जे काय खाल्लेलं आहे त्यांनी तेच जर तुम्ही खाल्लं तर तुम्हाला सुद्धा भक्ती तुमच्यामध्ये प्रवेश करते. तुम्ही पण शुद्ध भक्त होता. ज्याप्रमाणे एका माणसाला करोना झालाय आणि तुम्ही त्याचं अन्न खाल्लं तर तुम्हाला पण करोना होईल. त्याचप्रमाणे इकडे शुद्ध भक्तांचंही तसंच असतं. त्यांची सेवा केली, त्यांचा संग केला, त्यांच्याबरोबर राहिलं, त्यांचं उष्ट खाल्लं की आपण पण शुद्ध भक्त होतो. मग असं नारद मुनींनी खूप सेवा केली आणि मग 4 महिने झाले आणि 4 महिने झाल्यानंतर यांचा जायचा दिवस आला. त्यांनी नारद मुनीला सांगितलं, आता आम्ही जातो. नारद मुनींना खूप वाईट वाटलं. त्यांनी सांगितलं, तुम्ही जाऊ नका, तुम्ही इकडेच राहा. पण ते म्हणाले, नाही, आम्हाला तर जावं लागेल आणि तू आता आमच्याकडून शिकलायस, तुला माहिती आहे की कृष्णाचा जप कसा करायचा, का करायचा, कृष्ण आपला कोण आहे, मग तू रोज जप कर, संकीर्तन कर आणि आनंदाने राहा. मग हे गेले. दुसऱ्या दिवशी पहाटे उठून साधू लोक गेले आणि मग नारद मुनी आपल्या आई बरोबर राहू लागला. एक दिवस काय झालं, संध्याकाळी नारद मुनीला भूक लागली होती. मग आई म्हणाली की मी बाहेर आपली गाय आहे ना, त्या गाईचं दूध काढते आणि तुला दूध देते. मग ती दूध काढायला बाहेर गेली. बराच वेळ झाला ती आली नाही. नारद मुनीने हाक मारली आईला तरी आली नाही. परत हाक मारली तरी नाही आली. मग तो बाहेर गेला आणि बघितलं तर काय, आई अशी मरून पडली होती आणि तिच्या बाजूने एक काळा साप सरपटत सरपटत चाललेला. काळा साप विषारी साप होता आणि त्या सापानी त्या आईला दंश केला होता, चावला होता तो आणि आई बिचारी मेली होती. नारद मुनींना केवढं वाईट वाटलं, केवढे रडले ते, कारण त्यांना जगामध्ये कोणी नव्हतं, एकच आई होती. किती वाईट वाटलं त्यांना. पण त्यांनी काय केलं, लगेच ते घर तिकडचं सोडून गेले. चालत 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 गेले. उंच डोंगरावरून, नदीतून, जंगलातून, गावातून, शहरातून गेले आणि मग शेवटी ते एका नदीच्या जवळ आले आणि तिकडे वृक्षाखाली बसले आणि जे जे काही या साधूंनी सांगितलं होतं ते सगळं लक्षात ठेवलं होतं. ते बसले, डोळे बंद केले आणि त्यांनी जप चालू केला. हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. आणि मग त्यांनी जप चालू केला आणि यांनी साधूंनी सांगितलं तसं केलं त्यांनी. आणि मग त्यांना क्षणभर कृष्णाचं म्हणजे नारायणाचं दर्शन झालं आणि ते दर्शन झाल्याबरोबर नारद मुनींना खूप खूप आनंद झाला. आणि जेव्हा माणसाला खूप आनंद होतो तेव्हा त्याच्या डोळ्यातून पाणी यायला लागतं. आपल्याला तो अनुभव या जगात नसतो. आपल्याला दुःख झालं, कोणी ओरडलं किंवा आपल्या डोळ्यातून पाणी येतं ना. हो माताजी. पण
खूप आनंद झाला तर आपल्या डोळ्यातून पाणी येतं का? नाही. नाही. पण एखादा भक्त असतो ना, त्याला खूप आनंद झाला की त्याच्या डोळ्यातून पाणी यायला लागतं. म्हणून हे नारद मुनींनी नारायणाचं दर्शन झालं आणि त्यांना खूप आनंद झाला. आनंदाने त्यांच्या डोळ्यातून पाणी व्हायला लागले आणि मग त्यांना आवाज आला की तू लवकरच आता माझ्याकडे येशील. मग तो पूर्ण त्यांना एवढा आनंद झाला, तो आनंद त्यांचा कमीच होईना. मग शेवटी जेव्हा नारद मुनींना मृत्यू आला, तेव्हा ते लगेच त्यांना दिव्य शरीर प्राप्त झालं आणि ते वैकुंठात नारायणाकडे गेले. तर हे जे आहे, ही जी गोष्ट आहे ही नारद मुनींची आहे की कसं त्यांनी सेवा केली साधूंची आणि मग त्याच्यामुळे ते परत कृष्णाकडे किंवा नारायणाकडे जाऊ शकले. आता इकडे नारद मुनींनी सांगितलंय आणि श्रील प्रभुपादांनी लिहिलंय की हे जे हा जो छोटा मुलगा होता ना नारद मुनी, त्याचे 2 गुण होते. कुठले गुण होते? एक म्हणजे तो शांत होता आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्याला खेळायची आवड नव्हती इतर मुलांबरोबर. म्हणून ही जी मोठी माणसं काही सांगत होती तो ऐकत होता आणि बसून राहायचा आणि पूर्ण ते काय बोलत होते, कथा सांगत होते, मनापासून ऐकायचा. आवडली का गोष्ट तुम्हाला? हो माताजी खूप आवडली. तर आपण वेदांचे ध्येय म्हणजे कृष्ण न शोधता वेदांचा अभ्यास जर केला तर आपला जो वेळ आहे तो फुकट जातो. म्हणजे आपल्याला काय समजलं पाहिजे? कृष्ण कोण आहे हे समजलं पाहिजे आपल्याला. ते समजलंच नाही तर वेळ आपला फुकट गेल्यासारखा आहे. आता तुम्हाला ऍक्टिव्हिटी पाहिजे का? हो माताजी. मग तुम्ही सगळ्यांनी व्हिडिओ चालू करा आणि मी हे तुम्हाला गाणं शिकवते. चालू करता का व्हिडिओ? हो माताजी, 1 मिनिट. मला सगळे दिसले पाहिजे. आणि इतर आहेत का? आर्य, अन्वय. चला, आता हे छान गाणं आहे बरं का. तुम्ही हे गाणं म्हणा, मी तुम्हाला याचं रेकॉर्डिंग पाठवते. आता पहिलं वाक्य, कृष्णासारखी बासरी पकडायची आणि माझ्या बरोबर म्हणायचं. जय राधा माधव कुंज बिहारी म्हणा. बासरी धरा जय आणि अनम्यूट व्हा. जय राधा माधव कुंज जय गोपी जन वल्लभ. आता गोपी दूध आणि लोणी घेऊन जातात ना, म्हणून हात असा करायचा आणि म्हणायचं जय गोपी जन वल्लभ गिरीवरधारी. गिरीवरधारी म्हणजे ज्यांनी गोवर्धन धरला होता त्याच्या करंगळीवर. तर त्यांनी कुठल्या करंगळीवर धरला होता? डाव्या हाताची करंगळी. मग उजवा हात नाही वर करायचा, डावा हात.
समजलं तुम्हाला? हो माताजी. जय जय गोपी जन वल्लभा गिरिवरधारी जय राधा माधव कुंज बिहारी जय गोपी जन वल्लभा गिरिवरधारी जय गोपी जन वल्लभा गिरिवरधारी. आता पुढे यशोदानंदन. ती कृष्णाला सारखी ओरडत असते ना, कारण कृष्ण मडकी फोडत असतो, लोणी खाली सांडलेलं असतं म्हणून. यशोदानंदना ब्रज जनरंजना यशोदानंदना ब्रज जनरंजना. मग पुढे यमुना तीर वनचारी. म्हणजे कसं असतं, तिकडे पाणी असतं ना, आणि पाण्यामध्ये खूप प्राणी असतात, म्हणून असं करा, जणू काय लाटा चाललेल्या आहेत. यमुना तीर वनचारी जय राधा माधव कुंज बिहारी. कुंज बिहारी, कुंज म्हणजे झाड आणि वेली यांनी झालेलं असं घर असतं बरं का, त्याला कुंज बिहारी म्हणतात. हा, जय राधा माधव कुंज बिहारी जय गोपी जन वल्लभा गिरिवरधारी जय राधा माधव कुंज बिहारी यशोदानंदन ब्रज जनरंजन यशोदानंदन ब्रज जनरंजन यमुना तीरे वनचारी जय राधा माधव कुंज बिहारी जय गोपी जन वल्लभा गिरिवरधारी जय राधा माधव कुंज बिहारी. आवडलं का? हो माताजी. हो माताजी. आवडलं ना? चालेल. मग आता काही प्रश्न आहेत का तुम्हाला? नाही माताजी. माताजी. बरं, मग मी आता हे रेकॉर्डिंग थांबवू का? माताजी, काय? अद्वैत नावाचा अर्थ